हे गाण्या बोल ना. घरी जा पटकन 4-5 गोणी घेऊन ये. काय झालं पण? काम आहे जरा घेऊन ये पटकन. झोल झाला वाटतं मोठा अरे काय सांगतो मी आलो पटकन चल. कोण्या मागवल्यात म्हणजे काहीतरी मोठा झोल आहे वाटतं. अरे तुला गोणी आणायला सांगितलं नाही का आणलंस? बॅग आणलं नाही. बॅग कशाला? अरे याडा आपण पैसे विषय आणलं तर बॅगेमध्ये भाई क्वालिटी बिल वाटली पाहिजे ना एकदम. आता भंगारवाला बोलतील आपल्याला. पैसे कोण आणायला चाललाय? तूच तर बोलस. मग तुला बोलू पण काहीतरी झोल झालाय. अरे आहे घाल्या. अरे तिकडे तो कागनाचा ऑफिस पडलाय ना तिथलं तर रॅबिट गोळीत भरू आणि आपल्या इथल्या रस्त्याच्या खड्ड्यावर टाकू. खड्डे लय आहे तिकडं. काय किरण कशाला मग बॅग आणायला सांगितली एवढी? त्यासाठीच आणायला लावली. याडायच काय मला वाटलं पैसे आणायचे. व्हिडिओ जर आवडली तर लाईक कमेंट सबस्क्राईब सुद्धा करा. थँक्यू. आणि आपल्या इथं खड्ड्यावर टाका खड्ड्या